पक्षाला विचारा, पक्षाचे अध्यक्ष, जनरल सेक्रेटरी, ऑफिस बेरर्स किंवा ऑफिशियल स्पोक्समन नाही. मी आय एम नोबडी टू कमेंट. प्लीज जेवायला सुट्टी काढली की कशी परत घेणार बैठक डिस्कस झालं आणि मीटिंग संपली. नाम नाम इधर एक बोल पार्लियामेंटरी बोर्ड मालूम नहीं मेरे को. I don't know. The number is what was the agenda of joining? Agenda of the meeting is election, state election committee meeting. फिर भी बताइए क्या हमारे पार्टी के अध्यक्ष आए हैं, वो बोलेंगे. एक्चुअली इलेक्शन कमेटी की मीटिंग हो गई है और इलेक्शन कमेटी द नेम रिकमेंडेशन फॉर द सेंट्रल कमेटी वो हो जाएंगे अभी आज. तो कल सेंट्रल कमेटी से जो इलेक्शन नाम डिक्लेयर हो जाते हैं वो आज दिल्ली से होने वाले हैं. तो डिस्कस हुआ जो पारिकर जाएंगे. No, not at all. And CM No, not at all. This is election committee meeting. फक्त शॉर्टलिस्ट जी ठरलेल्याप्रमाणे लोकसभेची नावां जी आहा पळय ती नावां शॉर्टलिस्ट जाल्यार बाकीच्यांची नावां जी ती दिल्लीक धाडटले, दिल्लीच्यान डिक्लेअर जातले. पण तुम्ही किती धाडले लोकसभा सिंगल केलं ना ते सगळे अध्यक्ष सांगतलो न्ही. अध्यक्ष सांगतलो. लोकसभेची सिंगल लोकसभेची सिंगल